नमस्कार मित्रांनो मी आहे सचिन बाळे. टेक्नॉलॉजी ज्ञान मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुगलच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहेत. अशा टिप्स अँड ट्रिप्स सांगणार आहेत की त्या भविष्यात तुम्हाला खूप उपयोगाच्या ठरणार आहेत आणि खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तर मित्रांनो, या टिप्स अँड ट्रिप्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करू. मित्रांनो, तुम्हाला जर एक फोटो दिला आणि त्या फोटोमधली व्यक्ती कोण आहे, ती फोटोमधली व्यक्ती कोण आहे असं तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्ही सिंपल गुगलमध्ये जायचं आहे. आणि गुगलमध्ये गेल्यावर इथे तुम्हाला इमेजवर क्लिक करायचं आहे. इमेजवर क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला कॅमेरा हे ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर तुम्ही सिंपल या कॅमेऱ्याच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कॅमेऱ्याच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर इथे अपलोड अँड इमेजवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला चूज फाईल करायची आहे. चूज फाईल केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची फाईल चूज करायची आहे आणि सिंपल तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे आणि फोटो अपलोड होतो. अपलोड झाल्याच्यानंतर ही त्या व्यक्तीविषयी तुम्हाला माहिती येईल. आता मला हे माहिती आहे, हा शाहरुख खानचा फोटो आहे. पण असं मलाही माहिती आहे की शाहरुख खानचा फोटो आहे, तुम्हाला माहिती आहे हा शाहरुख खानचा फोटो आहे. पण हे तुम्हाला समजण्याकरता मी हा फोटो घेतलेला आहे. तुम्ही इथे कोणत्याही व्यक्तीचा फोटो टाकू शकता आणि जर त्या व्यक्तीविषयी जर माहिती असेल तर लगेच तुम्हाला गुगल त्या व्यक्तीची माहिती तुम्हाला इथे तुमच्या डेस्कटॉपवर किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला पाहायला भेटेल. असं नाही की व्यक्तीचीच माहिती तुम्हाला पाहायला भेटेल. इथे तुम्हाला कोणत्याही फोटोची माहिती पाहायला भेटेल. फक्त त्या फोटोमध्ये जी माहिती असेल ती माहिती गुगलवर कोणी अपलोड केली असली तर तुम्हाला माहिती लगेच मिळून जाईल. तर मित्रांनो, आपली दुसरी ट्रिक एकदम फनी ट्रिक आहे. म्हणजे गुगल जर पाण्यात बुडाल्यावर कसं दिसेल, म्हणजे एकदम अशी फनी ट्रिक आहे. तर आपण इथं गुगलमध्ये गेल्यावर इथं सर्च करायचं आहे गुगल अंडर वॉटर. असं सर्च केल्याच्यानंतर सिंपल तुम्हाला इथे असं टच करायचं आहे आणि त्यांना ओके करायचं. आता हे लोडिंग झालेलं आहे आणि इथे पहा आपलं गुगल हे अंडर वॉटर झालेलं आहे. आपलं गुगल अंडर वॉटर झालेलं आहे. मग हे अंडर वॉटर झाल्यावर गुगल कसं दिसेल याच्यावरून तुम्हाला कळलं. तर इथे तुम्हाला असं सर्च केल्याच्यानंतर वरून असे फिश असे म्हणजे येतात. आता मी ते सर्च करतो. असं सर्च केल्याच्यानंतर असं लगेच मासे असे येतात आणि ते तुम्हाला सर्च करायला जरा आहे. म्हणजे एकदम असं फनी ट्रिक आहे ही. असं इथं सर्च करायला जरा अडचण येते. म्हणजे असे आपण जसं हे करू, सर्च करायचा प्रयत्न करू तसे अजून इथे असे वरून फिश येत जातील. तर मित्रांनो, आपली अशी फनी ट्रिक होती गुगल अंडर वॉटर. तर मित्रांनो, आपली जी तिसरी ट्रिक आहे ना, ती सुद्धा दुसऱ्या ट्रिकवानी फनी ट्रिक आहे. तर ह्या ट्रिकमध्ये काय, गुगल उलटं म्हणजे जर तुम्हाला एखाद्यावर इम्प्रेशन टाकायचं असेल तर ही ट्रिक एखाद्या वेळेस तुमच्या उपयोगात येऊ शकते. कारण इथे तुम्हाला तुमचं गुगल आहे ना एकदम मिररसारखं उलटं दिसत आहे. म्हणजे आता मी इथे सर्च करतो गुगल मिरर. तर मग इथे सर्च केल्याच्यानंतर इथे असं तुमचं गुगल असं उलटं मिररसारखं उलटं पाहायला मिळेल. मग इथे तुम्ही जे असं सर्च कराल, आता मी इथे सर्च करतो. आता जिथे मी सर्च करतो, माझं नाव सर्च करतो, तर ते नाव सुद्धा तुम्हाला उलटं असं टाईप झालेलं दिसेल. तर हे पहा, मी माझं नाव सर्च करतोय तर ते उलटं टाईप होत जाते. हे पहा, असं मी काही पण सर्च करतोय ते सगळं उलटं टाईप होत जाते. म्हणजे
एखाद्यावर तुम्ही असं इम्प्रेशन पाडू शकता की कसं काय केलं होतं हे असं तसं असं तुम्ही एखाद्यावर इम्प्रेशन पाडू शकता. तर ही अशी आपली तिसरी ट्रिक होती. मित्रांनो, आपली चौथी ट्रिक आहे ही एकदम अशी म्हणजे एकदम अशी भारी ट्रिक आहे. म्हणजे ह्या ट्रिकमध्ये जर ही ट्रिक जे ऑफिसमध्ये काम करतात त्यांच्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक आहे. म्हणजे आता ऑफिसमध्ये 5-10 मिनटाचा तुम्हाला ब्रेक दिला जातो आणि तुम्हाला कंटाळा बी आलेला असतो. मग तुम्ही सिंपल असं गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्याच्या नंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे पॅकमॅन डुडल गेम. असं सर्च केल्याच्यानंतर इथे तुम्हाला असा गेम ऑनलाईन गेम येईल. इथून तुम्ही ती गेम प्ले करू शकता. इथे ती गेम तुम्हाला लगेच प्ले होईल. हे पहा, इथे ती गेम चालू झालेली आहे. इथून तुम्हाला ती गेम खेळता सुद्धा येईल. म्हणजे किती भारी ट्रिक आहे ही. आता जी आपली ट्रिक आहे या ट्रिकमध्ये तुम्हाला म्हणजे घरी बसल्या बसल्या फ्लाईटची माहिती तुम्हाला इथे कळू शकते. कोणतेही दुसऱ्याही कोणत्या थर्ड पार्टी ॲपचा वापर न करता तुम्हाला इथे गुगलवर सर्च करून तुम्हाला तुमच्या फ्लाईटची माहिती तुम्हाला बसल्या बसल्या मिळेल. फक्त तुम्हाला इथे गुगलवर जायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे. तिथे सर्च करायची फ्लाईट आणि इथं फ्लाईटचं नाव इथं सर्च करायचं आहे. आता इथं मी सर्च करतो फ्लाईट गो एअर Jet 329 हे मी सर्च करतो. सर्च केल्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या फ्लाईटची इथे तुम्हाला सर्व माहिती येईल. हे पाहिजे इथे तुम्हाला तुमच्या फ्लाईटची सगळी माहिती इथे आलेली आहे. म्हणजे किती युजफुल ट्रिक आहे ही. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपली नेक्स्ट ट्रिक आहे की जर तुम्हाला जर विचारलं की 2021 मध्ये दिवाळी कधी आहे, तर हे तुम्हाला माहीत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल हे एकदम तुम्हाला सिंपल सर्चमध्ये तुम्हाला वन सर्चमध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल. फक्त तुम्हाला गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्याच्या नंतर इथे ते तुम्हाला सर्च करायचं आहे. आता आपल्याला दिवाळी 2021 मध्ये दिवाळी 2001 मध्ये कधी आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. तर मग आपलं दिवाळी 2021 मध्ये कोणत्या तारखेला आहे हे तुम्हाला पाहायचं आहे. इथं सर्च तुम्हाला इथे 2021 असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच इथे कळून येईल की दिवाळी 2021 मध्ये कधी आहे. इथे तुम्हाला दिसते की दिवाळी 2021 मध्ये 4 नोव्हेंबरला आहे. म्हणजे किती सिंपल ट्रिक आहे ना. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.